या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। सोन्याच्या खाणी कोकण आणि नारायण राणेंचं मुत्सद्दी उत्तर। त्याच राणेंच्या मांडीवर केसरकर जाऊन बसले, सुभाष देसाई यांचा घणाघात। आणि तिलारी कालव्याला मोठी गळती, लाखो लिटर पाणी वाया। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूयात सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 02367 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर टीका केली होती। या टीकेला उत्तर देताना नारायण राणेंनी अजित पवारांना राणे स्टाईल इशारा दिलाय। बारामती देऊन 12 वाजवेन असा इशारा दिलाय। पाहुयात काय म्हणालेत नारायण राणे। अजित दादाला कितपत राजकारण बारामतीच्या बाहेर कळतं मला माहित नाही। खरं मला त्याच्याबद्दल बोलायची घाई नाही। तो ज्या प्रकारचा राजकारणी आहे ना त्याबद्दल बोलू नये। आणि बारामतीच्या बाहेर त्यांनी दुसऱ्यांचे बारसे करायला जाऊ पण नाही, नाव ठेवायचं जाऊ नये। माझ्या फंदात पडू नका, नाही तर पुण्याला येऊन 12 वाजवीन मी पुण्याला येऊ। मी माझं कार्यक्षेत्र पहिलं मुंबईत, आणि या बाळासाहेबांनी मला कोकणात पाठवलं। तिकडून सलग 6 वेळा निवडून आलो, एक नाही 6 वेळा। त्यानंतर मला सांगितलं पक्षाने, काँग्रेसच्या माननीय सोनिया गांधींनी की आप बांद्रा में खडे हो जाए। मग त्यांच्या म्हणण्यासर उभा राहिलो, माझ्या मतदारसंघात नाही उभा राहिलो। आणि पाडणं महिला असो पुरुष उमेदवार त्या महिला आणि पुरुषामध्ये काय आता ती आहे का त्यांच्याकडे? आता कोणाकडे आहे म्हणा? कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज। ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध। नियम आणि अटी लागू। संपर्क 85 30 33 34 11। कोकणात सोन्याच्या खाणी मिळाल्याचा अहवाल समोर आला होता। यावर कोल्हापूरच्या दौऱ्यावर असलेले केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना विचारलं असता त्यांनी आपल्या हटके स्टाईलनं उत्तर दिलंय। तसेच यावरून उद्धव ठाकरेंना टोला लागवायला विसरले नाहीत। पाहुयात काय म्हणालेत नारायण राणे। कोकणाच्या लाल मातीत सोन्याचा अंश आहे असं शिवाजी विद्यापीठाने निष्कर्ष काढला होता। आता मायनिंग विभाग पुन्हा एकदा माणसं सोन्यासारखी आहे, मग जमिनीत असणार ना औषधाचं काय? मायनिंग विभागानं आता पुन्हा एकदा सर्वेक्षण करण्याचे मागे पण असा रिपोर्ट निघाला, मिळेल तर चांगलंच आहे। राष्ट्रीय संपत्ती आहे ती, नारायण राणेची नाही। कोकणात झालं तरी राष्ट्रीय संपत्ती आहे। तिथे जर उद्धव ठाकरेला विचारलं असतं, बोललं तर नाही, ठाकरे कुटुंबाचे जुने असेसमेंट ऑर्डर झालेली आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी
फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. तिलारीच्या कालव्याच्या गळतीबाबत एक मोठी बातमी समोर येते. तिलारी प्रकल्पातील पेडणे तालुक्यात येणारा कालवा ठिकठिकाणी झिरपत असल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. धारगळ, दाडाची वाडी परिसर आणि आयुष हॉस्पिटल परिसर, सुके कुळण परिसर, तोरसे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तिलारी कालव्यांना भगदाड पडली असून ठिकठिकाणी पाणी वाया जात आहे. शेताला तलावाचं स्वरूप आलंय. चिऱ्यांच्या खाणी तुडुंब भरलेले आहेत असं चित्र धारगळ परिसरात आणि सुके कुळण भागात दिसून येत आहे. याकडे जलसिंचन खात्याचं पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. राज्य सरकारनं महाराष्ट्र सरकारबरोबर करार करत असताना तिलारी इथं पाणी प्रकल्प उभारला आणि त्यावेळी ठरलं होतं की 75% पाणी हे गोवा सरकारला आणि 30% पाणी महाराष्ट्र सरकारला आणि तशा प्रकारे 75% खर्च गोवा सरकारनं केला होता. प्रकल्पातून कालवे बांधत असताना ते पाणी महाराष्ट्रातून पेडणे तालुक्यात आणण्यासाठी पाटबंधारे अंतर्गत ठिकठिकाणी कालवे उभारले, परंतु हे कालव्यांचं काम निकृष्ट दर्जाचं केल्यामुळे अनेक ठिकाणी कालव्यांना गळती लागलेली आहे. यातून पाणी वाया जात असल्यामुळे कधी कधी पाणी टंचाईही निर्माण होते. तोरसे राजवेल येथील तिलारी कालव्यातील ठिकठिकाणी गळती लागली होती. या पाण्यामुळे परिसरातील घरांना धोका निर्माण झाल्यानं वेळोवेळी पेडणे तालुका विकास समितीनं आवाज उठवलाय. शिवाय लेखी निवेदनही सरकारला सादर केली आहेत. परंतु पेडणे तालुक्यात जे कालवे ज्यांच्या बागायती शेतीच्या जवळून गेलेत ते कालवे नादुरुस्त आहेत. त्यांची दुरुस्ती करण्यास आजपर्यंत जलसिंचन विभागाला मुहूर्त का सापडत नाही असा सवाल नागरिकातून उपस्थित होतोय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. स्टार प्रवाहावरील लग्नाची बेडी या मालिकेतून घराघरात पोहोचलेला राघव अर्थात संकेत पाठक कणकवलीत हिरो या शॉर्ट फिल्मच्या निमित्तानं तो आला होता. या शॉर्ट फिल्मचे लेखक आणि दिग्दर्शक रोहित मोहिते यांनी चित्रीकरणासाठी कणकवलीतील शाळा आणि इतर लोकेशनची निवड केली आहे, तर पार्श्वसंगीत मितेश चिंदरकर यांनी दिलाय. या निमित्त त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी. पाहूया. कोकण म्हणजे पर्यटन. या पर्यटन जिल्ह्यामध्ये बहुतेक कलाकार येऊन गेले, काही दिग्गज कलाकारही येऊन गेले आहेत. तशाच पद्धतीने आज कणकवलीमध्ये शॉर्ट फिल्मच्या निमित्ताने, हिरो या शॉर्ट फिल्मच्या निमित्ताने स्टार प्रवाहावर ज्यांनी मुख्य भूमिका निभावली आहे ते संकेत पाठक सर हे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत आज जाणून घेणार आहोत. कोकणामध्ये ते पहिल्यांदा आलेले आहेत, कशा पद्धतीचं वातावरण वाटलं, काय वाटलं हे जाणून घेणार आहोत. पाठक सर, आज आपण पहिल्यांदा शॉर्ट फिल्मच्या निमित्ताने कोकणामध्ये आलात, कसं वाटलं आमचं कोकण? सर्वात अगोदर धन्यवाद कोकण 7चा. आणि पहिल्यांदाच मी येतो आहे इथे कणकवलीमध्ये आणि प्रसन्न वातावरण. मी पहाटे कधीतरी पोचलो इकडे आणि मला अशी थंडी जाणवली कानांना, त्यामुळे एक वेगळं वातावरण अनुभवायला मला मिळालं आणि खरंच खूप मज्जा आहे, गंमत आहे. आणि मी इथे एका स्कूलमध्ये आता शूट करत आहोत एका शॉर्ट फिल्मचं, ज्याच्याबद्दल तुम्हाला लवकरच कळेल. आणि ओव्हरऑलच माझा जो एक्सपिरियन्स आहे तो खूपच व्हायब्रंट आहे. आणि इथले जे सगळे मुलं आहेत लहान लहान ते ऑलरेडी ओळखतात आणि त्यांचे जे पालक आहेत, टीचर्स आहेत, ते खूपच वेलकमिंग आहेत आणि खूप वॉर्म हार्टेडली सगळ्यांनी वेलकम केलं माझं आणि त्याबद्दल खरंच मी खूप आभारी आहे त्यांचा. आमचं कोकण हे पर्यटन जिल्हा म्हणून ओळखलं जातं. कोकणामधली कुठली ठिकाणं तुम्ही बघितलीत, काय सांगता किंवा आवडलीत काय?
कोकणात मी आयुष्यातच पहिल्यांदा येतो आहे गोवा सोडून. म्हणजे गोवा पण मी कोकणातच धरतो. तर मी हे जे मूळ कोकण आहे कणकवली, इथे मी आयुष्यातच पहिल्यांदा आलेलो आहे. त्यामुळे हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, पहिलाच अनुभव आहे. आणि तो आत्तापर्यंत तरी जितके काही तास मी इथे घालवले आहेत सकाळपासून, तो खरंच खूप सुखद आहे. आणि आता दिवसभरात वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही शूट करणार आहोत, वेगवेगळ्या लोकेशन्सवर. तर आय एम शुअर अजून गमतीदार गोष्टी मला बघायला मिळतील आणि अनुभवायला मिळतील. ह्या हिरोची शॉर्ट फिल्म होते, त्याबद्दल काय सांगतो? हो, एक हिरो नावाची शॉर्ट फिल्म करायला इथे आलेला आहे. आणि आय गेस इथे मी एकटाच हिरो नाही, इथे खूप सारे हिरो आहेत. तुम्ही थोडासा कॅमेरा पॅन कराल तर तुम्हाला दिसेल. चला हाय करा सगळेजण. आणि ह्या साईडला पण आहे, इकडे पण भरपूर आहेत, छोटे छोटे हिरोईनी आहेत माझ्याकडे. तर हाय करा. तर सगळे हिरोईन्स इथे जमलेले आहेत बेसिकली ही शॉर्ट फिल्म करण्यासाठी. आणि खरंच खूप कोऑपरेटिव्ह आहेत सगळे. आणि एकंदरीतच जो अनुभव आहे तो खूपच धमाकेदार आहे. बाकी शॉर्ट फिल्मबद्दल म्हणाल तर एक युनिक स्टोरी आहे, त्याच्यामध्ये एक सोशल मेसेज आहे. आणि ती जेव्हा ती पूर्ण होईल तेव्हा सगळ्यांना बघायला मिळेलच वेगवेगळ्या माध्यमातून. आणि त्याच्यामध्ये मी पात्र करतो आहे, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि मी अशी आशा करतो की तुम्हाला तेही खूप आवडेल. निश्चितच हे होते संकेत फाटक सर. त्यांनी सांगितलेलं आहे कोकणामध्ये आपल्याला येऊन खूप बरं वाटलं. आपण पहिल्यांदाच कोकणामध्ये आलो आहोत आणि कोकणामध्ये निसर्ग सौंदर्य आपल्याला भारावून सोडणारं आहे. कोकणातील बहुसंख्य हिरे आहेत ते देखील येथे घडलेले आहेत. आणि जे आताची सध्याची परिस्थिती आहे आपण पाहणार आणि याचा आनंद घेणार आहोत. त्यामुळे कोकण आणि आपलं हे नातं हे अतूट राहणार आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने कोकणातील लोकांनी आमच्या शॉर्ट फिल्मला देखील भरभरून प्रतिसाद द्यावा अशीच त्यांनी मागणी केली आहे. उमेश बुटळे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवगर्जना मेळावे भरवण्याचे आदेश उद्धवजी ठाकरे साहेबांनी सगळ्या जिल्हा प्रमुख नेत्यांना दिले. आणि संपूर्ण कोकणची जबाबदारी दिली ते बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंडळातले असलेले नेते म्हणजे सुभाषजी देसाई साहेब हे आपल्याला कोकणामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी मिळालेले आहेत. आज खरे त्यांचे विचार आपण ऐकायचे आहेत. पुढची शिवसेनेची वाटचाल आणि शिवसेनेची घडामोड याचं मार्गदर्शन आपल्याला देसाई साहेब करणार आहेत. आता आपली एक जबाबदारी आहे की काल उद्धव साहेब बोलले आता माझ्याकडे काही देण्यासारखं काही नाही आहे. चिन्ह केलंय, नावही केलंय, पण मी संघर्ष करणार. ज्याप्रमाणे 66 सालामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेने एकही नगरसेवक नव्हता, एकही जिल्हा परिषद, एकही आमदार नव्हता, एकही खासदार नव्हता, त्या पद्धतीत लढा दिला तसा आता मी यापुढे संघर्ष सुरू करणार. म्हणून ही आपली जी शिवगर्जना यात्रा आहे ही महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. आता आपली मोठी जबाबदारी आहे. आज आपल्याला सांगू इच्छितो की खऱ्या अर्थाने आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची खरी ताकद कोण असेल, खरी तिजोरी कोण असेल, तर समोर बसलेले हे शिवसैनिक ही त्यांची आता तिजोरी आहे. आणि या तिजोरीतच लोकप्रतिनिधी निर्माण होणार आहे. अनेक नगरसेवक कोकणी माणसं झाले, अनेक आमदार झाले, खासदार झाले, मुख्यमंत्री झाले. शिवसेने अनेक कार्यकर्ते घडवले, आमदारसारखे सभापती झाले, अध्यक्ष झाले, इथे व्यासपीठावर बसलेले जिल्हा परिषद अध्यक्ष झाले. मग शिवसेना ही जी 4 अक्षरं जी होती हे एक वेगळा विचार होता. आणि त्या विचाराने सर्वसामान्य शिवसैनिक त्यांच्यावर प्रेम करत होते. बाळासाहेब ठाकरेंनी एक कुटुंब तयार केलेलं आहे. कुटुंबात भांडाला भांडा आपटतं, पण काही जणांना स्वार्थ असतो. मी ते केसरकरांचं नाव घेणार नाही, साहेब घेते सगळे तुम्ही बोलला.
पण आता खरं आपल्याला संघर्ष करायचा आहे, लढायचं आहे. आपल्याला माहिती असेल की वैभव नाईक प्रामाणिकपणे उद्धव साहेबांच्या मागे राहिला, त्यांच्या मागे ससे मिरा लावला. आज चौकशी संपूर्ण आहे, तिथं राजन साहेबांची चौकशी लागली. अनेक कार्यकर्त्यांवरती केशी व्हायला लागलेले आहेत. म्हणजे कुठूनही शिवसैनिकांना त्रास द्यायचा, त्यांच्यावर दबाव आणायचा, खोट्या केसेस घालायच्या. त्या दिवशी कनेडीमध्ये असं आपल्या कार्यकर्त्याला मारण्याचा प्रयत्न केला. शेवटी कार्यकारिणी म्हणाल्याशिवाय शिवसैनिक तयार आहे. सत्ता असो या नसो, शिवसेनेने कधी सत्तेची पर्वा केली नाही. कारण मला 86 पासून मी शाखा प्रमुख पासून अगदी सभापती पदापर्यंत एसटी महामंडळ संचालक करून या शिवसेना 4 अक्षरामुळे पोहोचलेलं आहे. तर मी भविष्यात कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ठीक आहे, कोर्टाचा निर्णय होईल तो होईल, पण आता त्यावेळी सुद्धा पडत्या वेळेत या मतदारसंघामध्ये जरी भले शिवरामदेवी आमदार शिवसेनेचे पडले असतील, पण त्यावेळी सुद्धा 55,000 मतं या मतदारसंघात शिवरामदेवीला शिवसेनेच्या मतावर पडलेली होती. त्यामुळे शिवसेना या जिल्ह्यातून हद्दपार होणार, शिवसेना या जिल्ह्यातून संपणार. प्रत्येकाने प्रयत्न केले, शिवसेना संपले ते संपले, शिवसेना आहे तिथेच आहे आणि ह्याच्या पुढे राहणार आहे. या जिल्ह्याचे खासदार विनायक रावसाहेब पायाला भिक्षा म्हणून संपूर्ण या मतदारसंघात फिरत आहेत. कार्यकर्त्याला धीर देत आहेत की घाबरण्याची गरज नाही. संघर्ष शिवसेनेने किती आले, ज्याही संघर्ष येतो त्याही शिवसेनेचा कार्यकर्ता पेटून उठतो. आणि आज मी सांगू इच्छितो, सावंतवाडीचा हा मतदारसंघ आहे, दोडामार्ग असेल, आता वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा कार्यकर्ते पेटून उठतो. आज सावंतवाडीमध्ये आहे, भविष्यात कुठल्याही निवडणुकामध्ये आपल्याला देसाई साहेब सांगू इच्छितो, आज 14 ग्रामपंचायती काल शिवसेनेचा भगवा फडकला. जवळजवळ 105 सदस्य हे ग्रामपंचायतीच्या कालच्या निवडणुकीत निवडून आले. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावावरती निवडून आली. धनशक्ती होती, एका ठिकाणी जनशक्ती होती. शिवसैनिक हा प्रामाणिक आहे. आज आम्ही सर्व वरचे नेते बसलेले आहोत, तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही शिवसैनिक पाठीशी आहातच, पण लोकांना सांगा या 15 लाख रुपये खात्यात जमा झाले का? डिझेलचे दर काय? ती सुती आणि 350 सिलेंडर डोक्यावर घेऊन फिरत होती, आज 1300 रुपये झाला. उज्ज्वलाचं काय झालं? उज्ज्वला गॅसची सबसिडी बंद झाली. ते आता गॅस सगळे सिलेंडर नेऊन तुम्ही त्या भाजपवाल्यांच्या दारात ठेवा आणि आता तुम्ही सांगा आता आम्हाला लाकडं द्या, कारण आता उज्ज्वलाची स्कीम बंद झाली. गुवाहाटीत पाठवली ती 50 खोके घेऊन. पण अशा लोकांपर्यंत तुम्ही पोहोचलं पाहिजे की या 7 वर्षात काय झालं, किती महागाई वाढली, किती या सरकारने बडवाबडवी केली, खोटं बोला आणि रेटून बोला. पण एक सांगू इच्छितो, प्रामाणिक शिवसैनिक आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राहणार आहे. आणि मला निश्चित खात्री आहे शिवसेनेचे पुढचे दिवस चांगले आहेत. आपण प्रामाणिकपणे काम करूया आणि परत एकदा उद्धवजी ठाकरे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनवूया. त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया. एवढं सांगून माझी 2 शब्द पुढे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. नेते, ज्येष्ठ नेते आदरणीय सुभाष देसाई साहेब, जिल्हा प्रमुख सन्मान्य संजयजी पडते, समन्वयक आदरणीय बोरकर साहेब, माझे सहकारी सन्माननीय बाळा गावडे साहेब, या तालुक्याची ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते आमचे सहकारी सन्माननीय रुपेशजी राऊळ, सन्माननीय बाबूराव धुरी, ज्यांनी आत्ताच आपले विचार प्रखरपणे मांडले ते आमच्या जान्हवीताई, आमचे मंदार शिरसाट आणि सर्वच शिवसेनेचे व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी, नेते आणि आपण सर्व बाळासाहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक. आज केंद्राने आपल्या पक्षावरती
ज्या प्रकारे सर्व स्वायत्त संस्थांचा वापर करून चिन्ह गोठवलं, नंतर आज धनुष्यबाण शिवसेना हे नाव ज्या प्रकारे त्याची चोरी करून मिंदे गटाच्या ताब्यात दिलंय, त्यामुळे आपण सर्वच प्रचंड चिडलेले आहात. आपल्या सर्वांना तर दुःख होत आहे. बाळासाहेबांनी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी जी शिवसेना उभी केली ती मराठी माणसाची अस्मिता जपण्यासाठी आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, आणि आज त्याच शिवसेनेवरती जो घाला घातलाय तो हा मिंदे गट नाही, तर आपला खरा शत्रू जो आहे तो भारतीय जनता पक्ष आहे. आणि या भारतीय जनता पक्षाचे मनसुबे आपल्याला उधळून लावायचे. साहेब, कोकणामध्ये पंतप्रधानांच्या ज्या सभा झाल्या त्या 2014ला विधानसभेत दोन सभा झाल्या. एक सिंधुदुर्गात कासारड्यात झाली आणि एक रत्नागिरीत झाली, राजापुरात. पण त्या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून आला नाही. त्यामुळे कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलेलं आहे की मोदी फॅक्टर हा कोकणात चालणार नाही, महाराष्ट्रातही चालणार नाही. उद्धव साहेबांची, बाळासाहेबांनी उभं केलेलं हे जे साम्राज्य आहे, जे मराठी माणसाच्या हृदयावरती जे स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे, ते नक्कीच उद्धव साहेब आणि आदरणीय आदित्य साहेब, आदरणीय उद्धव साहेब यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहूया. आज महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मग जे कुठलं चिन्ह मिळेल ते चिन्ह घेऊन, आपलं चिन्ह एकच लक्षात ठेवा, एकच निशाणी आपली आहे, म्हणजे ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे हेच लक्षात ठेवा. यांचे चेहरे लक्षात ठेवा आणि या चेहऱ्यांकडे बघूनच आपल्याला याच्या पुढच्या निवडणुकीला सामोरं जावं लागेल. ज्या प्रकारे आम्ही 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांनी ज्यावेळेला स्थापन केली त्यावेळेलाही अशीच परिस्थिती आली होती. पहिले चरखा निशाणी मागितली, ती देतो म्हणून सांगितलं आणि दिली नाही, ऐन टायमाला घड्याळ दिलं. पण 60 दिवसात आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो आणि प्रत्येक घड्याळावरती पवार साहेबांचा चेहरा, पवार साहेबांचा फोटो लावला आणि घरोघर पाठवला आणि आम्ही 58 आमदार 60 दिवसात निवडून आणले. आताही सांगतो साहेब, बाळासाहेब प्रत्येकाच्या हृदयात आहेत. तो बाळासाहेब, उद्धव साहेब आणि आदित्य साहेब यांचे फोटो लावून घराघरात पाठवू, मिळेल ती निशाणी घेऊ, पण भारतीय जनता पक्षाला दाखवून देऊ की मराठी माणसाचा स्वाभिमान काय आहे आणि मराठी माणसाचा स्वाभिमान म्हणजे ठाकरे परिवार, हे पुन्हा एकदा दाखवून देऊ, भगवा फडकवू. एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्कीच रावराणे साहेब, आम्ही कधी एकदा निवडणूक लागते हीच वाट बघतोय सर्व शिवसैनिक. यानंतर कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सोन्याच्या खाणी कोकण आणि नारायण राणेंचं मुत्सद्दी उत्तर. त्याच राणेंच्या मांडीवर केसरकर जाऊन बसले, सुभाष देसाई यांचा घणाघात. आणि तिलारी कालव्याला मोठी गळती, लाखो लिटर पाणी वाया. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली, इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.